मला just Yeah, got it. नमस्कार सगळ्यांना BMMच्या मेडिटेशन आणि सेल्फ केअर ग्रुपच्या आजच्या सेशन मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि माझं नाव सायली अमरापूरकर. बरेचसे जे आपले नेहमीचे येणारे ऑडियन्स आहे त्यांना मी माहिती आहे, पण जे कोण नवीन आहेत त्यांना सांगते, मी मिनियापोलिसहून जॉईन होतीये आणि आमचा 5 जणांचा हा जो ग्रुप आहे, अनघाताई बर्वे आमच्या लीड आहेत आणि आमचे अजून 4 व्हॉलंटियर्स आहेत. आम्ही सगळे मिळून एक सेशन दर महिन्याला करतो. तर थँक यू फॉर जॉइनिंग टुडे. आणि आजचं सेशन मी इंग्लिश आणि मराठी असं दोन्हीत करणार आहे, कारण काही जणांना ते जास्त सोयीस्कर असतं. तर आजचा आपला जो विषय आहे तो जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तो आहे की माइंडफुलनेस इन डेली ॲक्टिव्हिटीज. तर आता माइंडफुलनेस हा शब्द इतका वापरला गेलाय, की म्हणजे खूप आपण ऐकतो सगळीकडे माइंडफुलनेस, माइंडफुलनेस. पण नक्की काय माइंडफुलनेस हे फार कमी वेळा आपण त्याचा अभ्यास करतो. तर ह्या सेशनच्या निमित्ताने मलाही अजून ह्याच्यावर अभ्यास करता आला. आतापर्यंत मी जे वाचलंय त्याच्यात अजून सखोल जाऊन वाचता आलं आणि जे काय मी शिकले ते तुमच्या समोर मी सादर करणार आहे. तर मराठीत आपण माइंडफुलनेसला मला शब्दच नाही सापडला. मी खूप शोधला. तर रोजच्या दिवसातले सजगतेचे क्षण हा सगळ्यात जवळचा ट्रान्सलेशन आलं मराठीत. आणि चित्र तर खूप आहेत माइंडफुलनेसवरची. तर हे एक चित्र मला वाटलं, की आपण सगळ्यांनी जर डोक्यात ठेवलं तर आपल्याला अ, हे लक्षात ठेवायला बरं जाईल, की जेव्हा आपण म्हणतो, की आपण आपला अख्खा दिवस हा माइंडफुली घालवायला पाहिजे, कारण त्याचे खूप फायदे आहेत. तर तो कसा? तर ह्या चित्रात आपण बघतोय, की माणसं आपण प्रत्येक क्षणाला हजारो गोष्टींचा विचार करत असतो. पण त्याउलट प्राणी बघितलं, मग तुमच्याकडे पेट असेल, कुत्रा, मांजर किंवा ह्या चित्रामध्ये आपल्याला घोडा दिसतोय. ते जनरली माइंडफुल असतात. म्हणजे त्या क्षणी काय चाललंय ह्याला प्राणी रिएक्ट करतात. मग त्यांना भूक लागली असेल तर त्याप्रमाणे त्यांच्यावर कुणी हल्ला केला किंवा त्यांना असं वाटलं की दे आर इन एनी हार्म्स वे, तर त्या प्रकारे ते रिएक्ट करतात. तर हा बेसिक फरक आहे. तसंच लहान मुलांचं जर आपण बघितलं, तहानी बाळं दे आर ऑल्वेज माइंडफुल. दे आर ऑल्वेज इन द मोमेंट. तर मला ते खूप चांगलं वाटलं समजून घेण्याच्या दृष्टीने. तर तसं बघितलं तर माइंडफुलनेस हा कॉन्सेप्ट आपल्याकडे म्हणजे बुद्धिस्ट विचार प्रणालीतून आलेला आहे. आपल्या इथूनच त्याचा उगम झालेला आहे. पण सगळ्या एशियन ह्याच्यामध्ये त्याचा जास्त वापर केला जातो. थिच नाथ हान या व्हिएतनामीज बुद्धिस्ट मॉन्कनी सगळ्यात आधी हा जो कॉन्सेप्ट आहे माइंडफुलनेसचा हा वेस्टर्न वर्ल्डला इंट्रोड्यूस केला. त्यामुळे इथे आता अमेरिकेत आणि युरोपमध्ये माइंडफुलनेस, माइंडफुलनेस मेडिटेशन याचा खूप प्रचार झाला. पण आपल्याला माहिती आहे त्याचा अगदी आपल्याकडे आपण म्हणतो, की ध्यान किंवा लक्षपूर्वक कुठलीही गोष्ट करणे, हे बेसिकली माइंडफुलनेस आहे. तर पूर्वक किंवा जाणीवपूर्वक म्हणजे काय? तर आपण कुठलीही गोष्ट मग साधं आपण एका ठिकाणी बसलेलो असू तेव्हा किंवा आपण एखादं काम करत असू किंवा आपण म्हणजे आता झोपायला जातोय किंवा आपण आता नुकतेच उठलोय. कुठलाही क्षण असो, तेव्हा जर आपण स्वतःच्या भावना, विचार आणि शारीरिक संवेदना आपल्याला आता काय वाटतंय, ह्याच्यावर जर लक्ष केंद्रित करू शकलो, तर बेसिकली व्हॉट वी आर प्रॅक्टिसिंग इज माइंडफुलनेस. इट्स दॅट सिंपल. तर आता हे असं नुसतं आपण वाचलं किंवा ऐकलं तर वाटतं, हां, सोपं आहे, यात काय नवीन सांगितलं. पण ॲक्चुअली हे करणं खूपच कठीण आहे आणि हे सगळं तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही मान्य कराल, की माहीत असणं, की नेहमी माइंडफुल असणं हे चांगली गोष्ट आहे. ही एक गोष्ट झाली. पण ॲक्चुअली ते प्रॅक्टिस करणं हे खूप अवघड आहे. त्यामुळे त्याविषयी आपण आज काही टेक्निक्स शिकणार आहोत. तर सगळ्यात आधी मी दुसरं एक नाव सांगीन, की गेल्या 20-25 वर्षात ज्यांनी ह्याच्यात खूप रिसर्च केलाय, खूप ह्याविषयी माहिती दिली आहे, पुस्तकं लिहिली आहेत, ते म्हणजे जॉन कबॅट-झिन
नावाचे आहेत आणि त्यांची बरीच पुस्तकं आहेत. त्यातलं एक जे मी जवळपास 20-22 वर्षापूर्वी वाचलं होतं त्याचं नाव आहे "व्हेरेव्हर यू गो देअर यू आर" आणि या पुस्तकाचं हे चित्र आहे जे मी इथे टाकलंय. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही बघू शकता. ते पुस्तक इतकं सोपं आहे वाचायला, म्हणजे असं सहज तुम्ही ते एका एका तासात वाचू शकता. पण त्याच्यात एवढं सुंदर एक्सप्लेन केलंय, की हाऊ टू स्टे इन द प्रेझेंट. म्हणून व्हेरेव्हर यू गो देअर यू आर. आणि जसं मी म्हटलं, की आपलं मन किंवा आपले विचार हे सतत ईदर मागे जातात, दे गो इन द पास्ट किंवा पुढे जातात, दे गो इन द फ्युचर, राइट? पण आपलं शरीर हे नेहमी प्रेझेंटमध्ये असतं. आपल्याला माहिती आहे. तर मग आपण आपले विचार, भावना आणि शरीर हे एकाच ठिकाणी प्रेझेंटमध्ये कसं आणू शकतो, कसं ठेवू शकतो, ह्याविषयी त्यांनी इतक्या सोप्या शब्दात या पुस्तकात सांगितलंय आणि त्याविषयीच आज आपण बोलतोय. तर अकॉर्डिंग टू जॉन काबट-झिन, माइंडफुलनेस इज पेइंग अटेन्शन ऑन पर्पज इन द प्रेझेंट मोमेंट अँड नॉन जजमेंटली ॲज इफ युअर लाईफ डिपेंड्स ऑन इट. आता हे ही डेफिनेशन जी आहे, ती मला वाटतं सगळ्यात सोपी आणि समजायला म्हणजे समजायलाही सोपी आणि आचरणात आणायलाही सोपी असं मला वाटतं, की लक्ष तर द्यायचंय, ऑन पर्पज द्यायचं. म्हणजे स्वतःला अगदी जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं. आत्ता काय चाललंय ह्या गोष्टीकडे आणि सगळ्यात अवघड जी गोष्ट आहे ती नॉन जजमेंटली. आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगते, की आपण म्हणजे आता इतके दिवस आपण मेडिटेशनचे वेगवेगळे प्रॅक्टिसेस करतो, एक्सरसाइजेस करतो किंवा बोलतो त्याविषयी. तर सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे, की मेडिटेशन करणे किंवा माइंडफुल असणे याचा अर्थ नुसतं शांत बसून, डोळे मिटून, श्वासावर लक्ष केंद्रित करणे हे नाही. आणि आपल्याला ते माहिती आहे, की असं करत असलो, की आपले विचार सगळीकडे जातात. मागे, पुढे सगळ्यांविषयी विचार येतात, स्वतःविषयी विचार येतात. आणि आपण सतत आपल्या विचारांनी काहीतरी जजमेंट करत असतो. हे जर तुम्ही म्हणजे आठवायचा प्रयत्न केला किंवा थोडं स्वतःवर लक्ष केंद्रित केलं तर लक्षात येईल, की हां, की आता आवाज येतोय, कसला आवाज येतोय? का अरे, ते शेजारचे हे करत असतील बहुतेक, आहे की नाही? लगेच येतं आपल्या ह्याच्यात. का? तर आपण जजमेंट करतो. दॅट इस बेसिकली व्हॉट बीइंग जजमेंटल इज. तर तोही विचार न येता आपण फक्त एक ऑब्झर्व्हरच्या रोलमध्ये राहून अ, त्या श्वासावर लक्ष केंद्रित करू शकतो का? किंवा जे काही चाललंय त्याच्यावर लक्ष केंद्रित करू शकतो का? असं बेसिकली त्यांनी डिस्क्राईब केलंय त्याच्यात. तर मी हे जे स्लाइडवर लिहिलंय ते काही सांगायची गरज नाहीये, की आपल्याला माहितीये, की हे जे सगळे विचार, भावना आपल्याला सतत आपल्या मनात येत असतात आणि त्याच्यातून आपल्याला अँक्साइटी, स्ट्रेस कितीतरी गोष्टी आपण अनुभवतो आणि आपल्याला नेहमी वाटतं, की ह्याच्याशी कसं मी डील करावं ह्यासाठी मला हे वेगवेगळे माइंडफुलनेसचे टेक्निक्स शिकायला हवेत किंवा अं, कसं करायचं हे शिकायला हवं. तर त्यासाठी हे एक चित्र आहे. ह्याच्यात अगदी सोप्या ह्याच्यात त्यांनी दिलंय, की 4 गोष्टी आहेत. आणि अगेन ऑल दीज आर व्हेरी सिंपल थिंग्स. पण वाचणं आणि ॲक्चुअली प्रत्यक्षात ते करणं ह्यात खूप फरक आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे पेइंग अटेन्शन. मग पेइंग अटेन्शन म्हणजे काय? तर फक्त बघणे हे नाही, तर ऐकणे. त्याच्यानंतर जर एखादी गोष्ट चालू असं वास घेणे, त्याच्या आपले जे सगळे 5ही सेन्सेस आहेत, त्या सगळ्यांनी अटेन्शन देणे. दॅट्स व्हॉट इट मीन्स फॉर पेइंग अटेन्शन. सेकंडली इन द प्रेझेंट मोमेंट आपण जसं आता म्हटलं, की आपलं मन मागे तरी जाईल किंवा पुढे तरी जाईल. कॅन यू मेक शुअर दॅट यू ब्रिंग इट बॅक टू द प्रेझेंट मोमेंट. फोकस ऑन हिअर अँड नाऊ. तिसरा भाग आहे ऑन पर्पज, इंटेन्शनली. अगेन दिस इज अ व्हेरी डिफिकल्ट थिंग टू डू. कारण किती नाही म्हणलं तरी 4 सेकंद, 5 सेकंद आपण इंटेन्शनली करू शकतो. 6व्या सेकंदाला आपला त्याच्यावरनं कंट्रोल जातो आणि आपलं मन आपोआप दुसरीकडे जातं. आपल्या कंट्रोलमध्ये राहत नाही. तर ते ऑन पर्पज आणि चौथं नॉन जजमेंटली. तर जसं मी म्हटलं, की तिसरं आणि चौथा हा जो फॅक्टर आहे, हे सगळ्यात अवघड आहेत ह्याच्यामध्ये. तर आणि मी आता ह्या प्रेझेंटेशनसाठी वाचत होते आणि अभ्यास करत होते, तेव्हा मला ते जास्त जाणवलं. कारण मी प्रत्येक गोष्टीत हे करायचा प्रयत्न केला, तर असं वाटत होतं, ठीक आहे, चौथं बीइंग नॉन जजमेंटल इज द मोस्ट डिफिकल्ट थिंग. मला तरी त्याचा अनुभव आला आणि आता आपण
काही वेगवेगळ्या एक्सरसाइजेस करणार आहोत. त्याच्यावरनं तुम्ही पण बघा, की तुम्हाला यातला कुठला भाग माइंडफुलनेसचा अवघड जातोय. पेइंग अटेन्शन इन द प्रेझेंट मोमेंट, ऑन पर्पज आणि नॉन जजमेंटली. ठीक आहे? तर आपण त्या वेगवेगळ्या एक्सरसाइजेस शिकणार आहोत. पण ह्या का करायच्या? म्हणजे ठीक आहे, सगळे माइंडफुलनेस म्हणतात. पण त्याचा काय उपयोग आहे? तर असं बघण्यात आलंय आणि रिसर्चनी असं सांगितलेलं आहे. जनरली रिसर्च असं म्हणतो म्हटल्यावर लोकांचा जास्त विश्वास बसतो. पण हे खरंच आहे, की इफ यू कॅन प्रॅक्टिस माइंडफुलनेस इन डिफरंट थिंग्स दॅट यू डू ड्युरिंग द डे, that really helps you reduce your stress level, practice more compassion, and also enjoy things more. मग if it is food, if it is your work, if it is your relationships, जे काही आहे, you will see a gradual change in all those things. तर हे आपण जर लक्षात घेतलं तर आपल्याला थोडं जास्त मोटिवेशन मिळू शकतं, की फिजिकल ॲज वेल ॲज मेंटल वेल बीइंगसाठी याचा फायदा होईल. त्यामुळे हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर मग ठीक आहे. मग जर आता तुम्ही म्हणताय, की यू हॅव टू प्रॅक्टिस माइंडफुलनेस इन एव्हरीडे ॲक्टिव्हिटी. त्याच्यासाठी असा वेगळा वेळ काढायची गरज नाही, की हां, सकाळी 8 ते 9 माझी मेडिटेशनची वेळ आहे आणि तेवढ्याच वेळात मी मेडिटेशन हे म्हणायची गरज नाहीये. तुमच्याकडे कदाचित तेवढा वेळ पण नसेल. तर मग असं म्हणलं जातं, की एनीवन कॅन प्रॅक्टिस माइंडफुलनेस एंड दे कॅन डू इट एनी टाईम ऑफ द डे. त्याच्यासाठी वेगळा वेळ काढायची गरज नाहीये. तर जसं मी म्हटलं, की याच्यामध्ये मेन गोष्ट काय आहे, की इट डझंट मॅटर वेअर यू आर, पेइंग क्लोज अटेन्शन टू युअर परसेप्शन्स ॲज यू डू सिंपल ॲक्टिव्हिटीज. हां, मग तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे काही करत असाल, तेव्हा कधीही कुठल्याही क्षणी थोडा वेळ तुम्ही माइंडफुलनेस प्रॅक्टिस करू शकता. आणि खूप ह्याच्यावर लिहिलं गेलंय किंवा पॉडकास्ट्स आहेत किंवा आर्टिकल्स आहेत, बुक्स आहेत. तुम्ही ऐकलं असेल, की बेसिकली टेक्निक इज व्हेरी सिंपल, की ब्रिंगिंग द माइंड बॅक टू सम डिटेल ऑफ द प्रेझेंट मोमेंट आणि एक्सेप्टिंग इट. ओके, इट इज दॅट सिंपल. पण हाऊ टू डू इट? तर आता मला तुम्हाला विचारायचंय आणि आय वुड लव्ह जर तुम्ही थोडं अनम्यूट करून बोललात किंवा चॅट बॉक्समध्ये लिहिलं, की रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण काय-काय करतो? किंवा तुम्ही काय-काय करता? काही-काही मला एक एक्झाम्पल्स द्या. शॉवर. शॉवर, ओके. हां. अजून? आणि जेवण सकाळचे योग सकाळचे योगासन. प्रेयर. प्रेयर, योगासनं, सकाळचा मेडिटेशन, चहा, प्राणायाम, कुक, ब्रेकफास्टची तयारी, प्राण- ब्रीदिंग एक्सरसाइज, बरोबर. वॉकिंग, वॉकिंग. कुणीतरी लिहिलंय टूथब्रश, ब्रश, वॉक, फोन, टीव्ही, जेवण, एक्सरसाइज. Sometimes I find myself while driving. आणि लक्षात ड्रायव्हिंग, व्हेरी गुड. Yeah. कुणीतरी लिहिलंय प्ले पिकल बॉल, ईट ब्रेकफास्ट, लंच, डिनर. अगदी बरोबर, अगदी बरोबर. तर सकाळचा चहा, हो. सगळ्यात महत्वाचा. रीडिंग मीटिंग. रीडिंग थँक यू. तर आता हे जे चित्र आहे त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी कॅप्चर झाल्या आहेत, की नाही सकाळी आपण उठतो, शॉवर करतो, दात घासतो, मग वेगवेगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या दिनक्रमानुसार घर आवरतो, जेवण बनवतो, जेवतो, मग लहान मुलं असतील तर शाळेत घेऊन जातो वगैरे, वगैरे. कितीतरी आपण गोष्टी करतो. तर हाऊ कॅन आणि एक लक्षात येतंय का तुमच्या, की बऱ्याचशा ह्याच्यातल्या गोष्टी ह्या ऑटोमॅटिक मोडवर आपण करत असतो. अगदी दात घासताना विचार आपण आता टूथपेस्ट ब्रशवर लावली आणि आता दात घासतोय आणि दातांना आणि मला कुठली चव लागते हा विचार नसतो. तर आता मी नेक्स्ट हे करणार आहे, मग चहा झाल्यावर मला ते करायचंय, अरे काल हे करायचं राहूनच गेलं, हे विचार असतात, आहे की नाही? अगेन वी आर इन द प्रेझेंट मोमेंट बट वी आर थिंकिंग अबाउट इदर द पास्ट और द फ्युचर. आणि तेच ऑटोमॅटिक मोडवर आपण शॉवर करतो, आपण ड्राईव्ह करतो, आपण स्वयंपाक करताना पण करत असतो ऑटोमॅटिकली, कारण वर्षानुवर्ष स्वयंपाक केलेला आपल्याला जास्त विचार नाही करावा लागत. आपण ऑटोमॅटिकली ते करत असतो हातानी आणि डोक्यात काहीतरी वेगळे विचार चालू असतात. किंवा तुम्ही डिशवॉशरमध्ये भांडी लावताय किंवा वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावताय किंवा व्हॅक्यूम करताय
किंवा काहीही घ्या, आपण ते ऑटोमॅटिक मोडमध्ये करत असतो. तर बेसिक आयडिया काय आहे, की आपण ही प्रत्येक गोष्ट करताना माइंडफुल होऊ शकतो आणि त्याच्यासाठी सिंपल टेक्निक इज टू स्लो डाउन दॅट ॲक्टिव्हिटी. इट कॅन बी अ कॉमन ॲक्टिव्हिटी. फॉर एक्झाम्पल ब्रशिंग युअर टीथ. हां. आणि पे अटेन्शन टू द स्मॉल एक्सपिरियन्सेस दॅट मेक इट अप. मी हे ड्रायव्हिंग करताना मी प्रयत्न करून बघितलाय आणि खूप अवघड आहे. म्हणजे सुरुवातीला अगदी असं वाटतं हो, अगदी जाणीवपूर्वक, की आता माझे हात स्टीअरिंग व्हीलवर आहेत. आता मी गिअर गिअर हे केला. आता मी याच्यावर पाय ठेवला. आता गाडी चालू झाली. आता वारं येतंय इकडून. आता मी अशी सगळं एक 3 मिनिटं पण खूप झाले. त्याच्यापेक्षा जास्त राहत नाही. as soon as I hit the first stop sign, after that I'm thinking about something else आणि हे होऊन जातं. तसंच तुम्ही दात घासताना करून बघा, अंघोळ करताना करून बघा, स्वयंपाक करताना करून बघा. स्वयंपाक करताना, की आता मी हे जर तुम्ही फोडणी देत असाल, तुम्ही टोटली त्या फोडणीकडे लक्ष देऊन जे काय करताय किंवा भाजी कापत असाल, तर टोटली त्या भाजीकडे लक्ष देऊन आता ह्याचा स्पर्श कसा आहे, ह्याचा वास कसा आहे, एखादी फोड खाऊन बघितली, अरे चव कशी आहे आणि किती बारीक मी प्रत्येक फोड कशी का दॅट इज माइंडफुलनेस बेसिकली. हां. तर मी जस्ट ही अगदी छोटी उदाहरणं देतेय, पण तुम्हाला तुमच्या रोजच्या जीवनात तुम्ही करत असलेल्या कितीतरी प्रत्येक क्षणाला करत असलेल्या कितीतरी अशा ॲक्टिव्हिटीज सापडतील, जिथे यू कॅन प्रॅक्टिस माइंडफुलनेस. तर छोट्या-छोट्या यांनी हे आपण सुरू करू शकतो आणि ही उदाहरणं झाली. जसं आणि ह्या प्रॉपर माइंडफुलनेस मेडिटेशन एक्सरसाइजेस आहेत ना, मी हे काही नवीन नाही सांगत आहे. तुम्ही इंटरनेटवर बघू शकता किंवा याविषयी वाचू शकता. तर फॉर एक्झाम्पल सगळ्यात सकाळी पहिल्यांदा उठल्यावर करायची ॲक्टिव्हिटी म्हणजे दात घासणे. दात घासण्याची माइंडफुलनेस मेडिटेशन एक्सरसाइज आहे इलॅबोरेट 10 मिनिटाची, जी तुम्ही करू शकता अक्षरशः. आणि ड्रायव्हिंगचं मी तुम्हाला उदाहरण दिलं. तर आपण पटकन दुसरी माझी एक सवय की मी ड्रायव्हिंग सुरू केलं, की मी पटकन रेडिओ ऑन करते किंवा म्युझिक लावते काहीतरी म्हणजे असं थोड्या वेळ सुद्धा शांतता सहन होत नाही आपल्याला. तर ते एक मी दुसरा प्रयत्न करते, की मी काहीही न लावता किती वेळ ड्राईव्ह करू शकते शांतपणे जस्ट फोकसिंग ऑन हिअर एंड नाऊ व्हॉट्स गोइंग ऑन. सेम थिंग अबाउट डूइंग डिशेस ऑर लॉन्ड्री. आपण किती ठरवलं तरी एखादी प्लेट, 2 प्लेट केल्यावर तिसऱ्या प्लेटला आपलं लक्ष हे होतं, विचलित होतं आणि आपण म्हणतो, "मी काय डिस्ट्रॅक्ट करू शकतो स्वतःला किंवा करू शकते स्वतःला." म्हणजे हे बोरिंग काम जे आहे, ते मला सुसह्य वाटेल. अं, अजून बरीच अशी उदाहरणं आहेत. एक्सरसाइज करताना सुद्धा बरेच लोकं मग तुम्ही रनिंग करत असाल, जिममध्ये करत असाल किंवा अगदी ट्रेडमिलवर करत असाल, तर म्युझिक लावतात, पॉडकास्ट लावतात. का आपण करतो ते? की आपण स्वतःला डिस्ट्रॅक्ट करतो, जेणेकरून आपल्याला ती एक्सरसाइज करतोय ही जाणीव राहत नाही. मी ट्रेडमिलवर जेव्हा चालते, तेव्हा मी नेहमी काहीतरी समोर iPad किंवा फोन किंवा काहीतरी लावून, काहीतरी मूव्ही किंवा काहीतरी लावून हे करते. तर मग मी अर्धा तास चालू शकते. जर मी काहीच नाही लावलं, तर मी 5 मिनिटात असं वाटतं खूप झालं आता, आता आपण बंद करूया. तर आपण स्वतःला डिस्ट्रॅक्ट करून आपल्या स्वतःला फोर्स करतो ह्या गोष्टी करायला, ज्या एरवी आपल्याला बोरिंग वाटतात किंवा कराव्याशा वाटत नाहीत. पण त्याच आपण इंटरेस्टिंग बनवू शकतो, जर आपण ठरवलं, की हां, ह्याच्यातले पहिले 5 मिनिटं मी माइंडफुलनेस एक्सरसाइज करणार आहे. आणि खरंच त्याच्यानंतर आपल्याला रिफ्रेशिंग वाटतं. कमी तर आता आपण 5 टेक्निक्स शिकणार आहोत आणि ह्याच्यातलं जे शेवटचं टेक्निक आहे, त्याच्यानंतर आपण आपली टी ड्रिंकिंग मेडिटेशन एक्सरसाइज पूर्णपणे करणार आहोत 15 मिनिटाची. तर सगळ्यात पहिलं टेक्निक जे माइंडफुलनेस म्हणजे एव्हरीडे ह्याच्यात करता येईल, ते म्हणजे साउंड गेम आणि हे आपण बऱ्याचदा आपल्या सेशन्समध्ये किंवा तुम्ही इतर कुठे काही आता Zoom सेशन्स जेव्हापासून सुरू झाली आहेत ना, पॅन्डेमिकच्या दरम्यान, तेव्हा आईस ब्रेकर गेम म्हणून पण हा वापरला जातो किंवा लहान मुलांबरोबर पण खेळताना हा खेळ तुम्ही खेळला असेल, की बेसिकली जर तुम्ही कुठे इफ यू आर वेटिंग समवेअर किंवा घरात आहात किंवा कधी-कधी आपण कुठे जातो डॉक्टरकडे किंवा अजून कुठे अपॉइंटमेंट असते आणि आपल्याला वेटिंग रूममध्ये थोड्या वेळ थांबावं लागतं 5, 10, 15, 20 मिनिटं. अशा ठिकाणी तुम्ही ही माइंडफुलनेस ॲक्टिव्हिटी करू शकता आणि बेसिकली काय की शांत बसायचं
आणि आजूबाजूला कुठले आवाज येत आहेत हे ऐकायचा प्रयत्न करायचा. मग इट कॅन बी राईट स्टार्टिंग विथ युअर ब्रीदिंग साऊंड टू म्हणजे आधी स्वतःपासून सुरुवात करून हळूहळू अराउंड यू, इन द रूम, समवेअर आउटसाइड, समवेअर इन द डिस्टन्स, असं करत सी इफ यू कॅन फाइंड 5 साऊंड्स. आणि ही एक्सरसाइज अशी आहे की तुम्ही डोळे मिटायची पण गरज नाही. म्हणजे असं तुम्हाला वाटेल की अरे लोकांना काय वाटेल मी इथे बसले आणि डोळे मिटून बसले. डोळे पण मिटायची गरज नाही. डोळे उघडे ठेवूनही करता येण्यासारखी ही एक्सरसाइज आहे. तर अगेन अ व्हेरी सिम्पल थिंग टू डू, पण दॅट विल गिव्ह युअर माइंड अ लिटल ब्रेक. आणि दुसरं म्हणजे मग तुम्ही तिथे बसून जो विचार करताय, अरे किती वेळ झाला, अजून कशी नाही आले, मला बोलवलं कसं नाही अजून, किती उशीर होतो, हे सगळे विचार पण आपले जातात त्याच्यामुळे. आणि तेवढा काय जे काही क्षण असतील, जे काही मिनिट असतील त्या वेटिंग रूम मधले, ते तुमचे सुखकर जाऊ शकतात. तर हे जस्ट एक उदाहरण आहे. इतर कितीतरी ठिकाणी मुलांना शाळेत सोडायला आपण कारमध्ये बसलेले असतो. हे तर सगळ्यांना हा अनुभव आलेला आहे. किंवा अजून कशासाठी तुम्ही यू आर वेटिंग, आणि यू कॅन डेफिनेटली डू दिस एक्सरसाइज. त्याच्यानंतर दुसरी ही एक्सरसाइज आहे, ही मी पहिल्यांदा कधी ऐकली नव्हती. फर्स्ट टाइम आय रेड अबाउट इट. पासिंग थ्रू अ डोअर माइंडफुलनेस एक्सरसाइज. आणि हे दिली आहे ही पीडियाट्रिशियन आहे जॅन चोझन बेज म्हणून, ती लिहिते. तिचं टायटल दिलंय तिने, हाऊ टू ट्रेन अ वाईल्ड एलिफंट, या पुस्तकात. एंटरिंग न्यू स्पेसेस. आणि मला वाटलं ही खूप छान आयडिया आहे की whenever we are leaving a space, whether it's a room, whether it's a car, whether it's your house, whether it's your office, whatever, can we do it mindfully? कारण तिचं मते असं आहे की एनी स्पेस क्रिएट्स एनर्जी. आणि हे अगेन आपल्याला माहिती आहे, हे वेगवेगळ्या फिलॉसॉफिकल आणि याच्यात आपण शिकतो की एव्हरी स्पेस हॅज सम एनर्जी. त्यामुळे वेन यू आर लिव्हिंग अ स्पेस, think about it mindfully that I'm leaving this space and I'm entering another space. आणि ह्याची सुरुवात आपण अगदी घरी एका रूम मधून दुसऱ्या रूम मध्ये जाताना प्रॅक्टिस करून करू शकतो. सो जेव्हा आपण एखादी समजा ते म्हणतात की सुरुवातीला यू कॅन डू दिस फ्रॉम गोइंग फ्रॉम युअर किचन टू युअर लिव्हिंग रूम ऑर गेटिंग आउट ऑफ युअर हाऊस, आणि जस्ट पॉज फॉर अ सेकंड, टेक अ डीप ब्रेथ आणि थिंक दॅट ओके नाव आय एम एंटरिंग अ न्यू स्पेस. सो हे फार युनिक मला वाटलं. आणि बेसिकली यू आर टेलिंग युअर सेल्फ लेट गो ऑफ वॉट एव्हर वॉज देअर, नाव बी इन द प्रेझेंट मोमेंट अँड नाव एंटर अ न्यू मोमेंट बेसिकली. So paying close mindful attention to how we close the door or open the new door while entering a new environment. हे सगळं is a part of that mindfulness exercise. तर this is something which can be done easily. मला माहित नाही, पण लहानपणी जेव्हा छोटी छोटी एखाद 2 वर्षाची मुलं असतात, ते नवीन नवीन बोलायला शिकलेली असतात, तेव्हा तुम्ही पाहिलंय का की ते एका रूम मधून बाहेर पडताना सगळ्याला बाय करतात. बाय फॅन, बाय चेअर, बाय कबर्ड. म्हणजे मला आठवतंय मुलं करायची आणि आपल्याला गंमत वाटते की अरे हो हो हो, फॅनला बाय कर आता याला. पण ऍक्च्युअली दॅट्स व्हॉट वी आर सपोज टू डू, की आय एम लिव्हिंग दिस स्पेस, बाय नाव आय एम एंटरिंग अ न्यू स्पेस. So I thought that's what it takes us back to. That is actually being mindful. तर ही एक एक्सरसाइज आहे. कुणाला काही कॉमेंट किंवा प्रश्न किंवा काही आहे का? मी फार फास्ट तर नाही ना जात आहे? नाही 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 ना? माझं एकच कॉमेंट आहे की हां. नुसतं खोली सोडून जाताना नाही, हां. पण तुम्ही प्रत्येक गोष्टीला धन्यवाद द्यायचे असतात. की Gratitude. पंख्याने थँक्यू पंखा, तू मला आजच्या दिवसातनं काम केलंस तुझं आणि मला थंड ठेवलंस. प्रत्येक म्हणजे नुसतं त्या त्या ठिकाणाची जी एनर्जी असते त्याला पण थँक्यू म्हणायचं. थँक्यू म्हणणं महत्वाचं आहे. अगदी, अगदी. सो ग्रॅटिट्यूड. तर फार महत्वाचं सांगितलं तुम्ही अंजली. आणि आपण जेव्हा मेडिटेशन आज प्रॅक्टिस करणार आहोत त्याच्यात त्याविषयी आहे भरपूर. तर ही जी प्रत्येक हे आहे, तर ग्रॅटिट्यूड इज ऍक्च्युअली द बेसिस. कंपॅशन, ग्रॅटिट्यूड, आहे की नाही? आपण कुठल्याही प्रकारचं माइंडफुलनेस एक्सरसाइज किंवा मेडिटेशन करतो तर इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ इट. सो या, थँक्यू फॉर रिमाइंडिंग अस अबाउट दॅट. अजून कोणाला काही कॉमेंट? हो, मला फार आवडलं हे. कारण हां. आपण गॅरेज मधून गाडी बाहेर काढतो रिव्हर्स मध्ये आणि परत पुढे जातो कुठे जायचं तिथे.
आणि मग थोडं गेल्यावर आपल्या लक्षात येतं की अरे घराचं दार बंद केलं ना मी. अगदी. मी तरी तसंच करते आणि वळून Right. परत येऊन मी बघते बंद केलंय ना, याचा फार उपयोग होईल मला. अगदी. खरंय. त्यामुळे किंवा happens same कित्येकदा to me. हे अगदी. मला पण तसं झालं, पण म्हणून माझ्या एका भाच्यानं मला एक ऍप आणून दिला. मामी हा ऍप लाव म्हणजे तुला कळलं म्हणून. पण हो. हॅपन्स टू ते एव्हरीवन दॅट. या. तर त्याच्याऐवजी जर आपण घरातून निघताना माइंडफुली कार बाहेर काढताना माइंडफुली बघितलं, की अरे मी गराज डोअर आता बंद केलंय हे स्वतःला सांगितलं तर आपल्याला ती शंका राहणार नाही. पण पण ते सगळ्यांना मनाला होतं. नेहमी म्हणतो की गराज डोअर बंद झाल्यानंतर पुढे जायचं, पण तसं होत नाही कधी. बरोबर. आम्ही बाहेर की लगेच चाललं करून. ते दुसरं म्हणजे गॅस बंद केला का? Yes, yeah, हा. exactly. नेहमीच असतं आहे अगदी. की नाही? सगळ्या बायकांना, सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो किंवा खरंय. असे कितीतरी असतात. तर माइंडफुली जर आपण केलं तर कदाचित ते कमी होईल. सो थँक यू. खूप चांगली उदाहरणं आहेत सगळी. हॅलो, कॅन आय से समथिंग? हां, बोला. मी माणिक आहे शिकागोहून. तर आय एम अ मॉन्टेसरी टीचर आणि हां, आम्ही मुलांना सर्कल टाइम असतो आमचा हां. आणि तेव्हा वी डू दॅट. क्लोज युअर आईज अँड नंतर त्यांना विचारतो, व्हॉट डिड यू हिअर? प्रत्येक हां, मुलगा किंवा मुलगी वेगळा वेगळा साऊंड सांगतात. सो बरोबर. ऑफकोर्स दे डोंट अंडरस्टँड दिस इज माइंडफुलनेस, बट वी मेक देम डू. शांत बसतात, अगदी फार मस्तीखोर मुलं सुद्धा शांत बसतात आणि प्रत्येक जण वेगळा वेगळा साऊंड सांगतो विच वी डिडंट हिअर, पण त्यांना बरोबर ऐकू येतं. हो. अगदी, अगदी बरोबर आहे. सो वी कारण हॅव दिस असतात इन मॉन्टेसरी की असतात तेवढे साउंड्स आपण लक्ष हां. देत नाही. हो, आणि बरोबर. युजली आम्ही एंड ऑफ द डे करतो म्हणजे मुलं शांत होतात. सगळं त्यांची ऍक्टिव्हिटी झाली, सगळं म्हणजे मग ते कूल डाऊन मेंटली. अगदी. आणि आपल्याकडे पण अशा आपल्या कल्चरमध्ये कितीतरी प्रॅक्टिसेस आहेत व्हिच आर हो. मेंट टू सेटल यू डाउन. पण आपण नाही ॲक्चुअली करत ना. ॲक्चुअली म्हणजे छोटे-छोटे उदाहरणं द्यायचे झाले तर आपल्याकडे पूर्वी लहानपणी मुलांना संध्याकाळी शुभम करोती हो. म्हणायला बसवायचे पाढे. एका जागी बसून हे म्हणायचे. म्हणजे बसून काय दिस म्हणायचं. इज जस्ट आम्ही केलेलं आहे सेंटरिंग आमच्या युअरसेल्फ काळी. अँड ग्राउंडिंग युअरसेल्फ. तर असे आमच्या बरेच काळी आम्ही एक्सरसाइज. केलंय, पण आता काय सगळं. हां. तर थँक यू. युअर सेशन इज व्हेरी, व्हेरी नाईस. थँक यू. तर थँक यू. तुम्ही सगळ्यांनी फार छान उदाहरणं दिलेत आणि हे ॲप्लिकेबल आहे हे पण सांगितलंत. आपण आता पुढे जाऊयात. अ, आता वॉकिंग मेडिटेशन. आता हे खूप पॉप्युलर आहे आणि बऱ्याच जण ऑलरेडी करत असतील किंवा माहिती असेल याविषयी. त्यामुळे ह्याच्यात म्हणजे खूप सांगण्यासारखं नाहीये. पण काही गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत, की द बेस्ट वे टू डू वॉकिंग मेडिटेशन और माइंडफुलनेस एक्सरसाइज इज वॉक आउटसाइड इन द फ्रेश एअर, इन नेचर. है ना? वेअर यू आर फिलिंग युअर सेल्फ विथ फ्रेश एअर आणि यू कॅन स्टार्ट डूइंग दिस मेडिटेशन अगेन. तुम्ही अगदी घरात एका खोलीतून दुसऱ्या खोलीत फेऱ्या घालून ह्याची सुरुवात करू शकता. पण द बेस्ट वे टू डू इट वुड बी आउटसाइड. आणि ह्याच्याविषयी खूप लिहिलेलं आहे, ह्याच्याविषयी आहे, पुस्तकं आहेत तुम्ही जी वापरू शकता. पण बेसिकली व्हॉट इज वॉकिंग मेडिटेशन? तर यू स्टँड इन अ प्लेस, बी अवेअर ऑफ युअर बॉडी, व्हॉट यू आर फीलिंग. तुम्ही दोन्ही पायांवर उभे आहात. तुमचे तळवे जमिनीला टेकलेले आहेत. तुम्हाला पायाला कसं वाटतंय? तुम्ही जर बूट, चप्पल काही घातलं असेल तर ते कसं वाटतंय? जस्ट बी अवेअर ऑफ दॅट होल थिंग. मग हळूच एक पाय उचलून पुढे ठेवला, की ती जाणीव स्वतःला, की आता व्हॉट चेंज्ड इन माय बॉडी, माय बॅलन्स, हाऊ एम आय फीलिंग वगैरे, वगैरे. देन यू पिक अप द अदर फूट अँड पुट इट अहेड. असं करून तुम्ही हळू-हळू चालता. इतकं माइंडफुली तुम्ही चालू शकता आणि ॲट द सेम टाईम यू आर फोकसिंग ऑन युअर ब्रेथ. इन्हेल, एक्सहेल, नोटिसिंग द स्पीड यू आर वॉकिंग ॲट आणि अशा सगळ्या गोष्टी. म्हणजे इतकं डीप माइंडफुलनेस. तर म्हणून आधी तुम्ही घरातल्या घरात हे करू शकता आणि नंतर व्हेन यू नो हाऊ टू डू इट, यू कॅन स्टार्ट डूइंग इट आउटसाइड. अगेन डूइंग इट फॉर जस्ट अ फ्यू मिनिट्स कारण त्याच्या पलीकडे आपलं मन भरकटतच जातं. इट इज व्हेरी हार्ड टू डू. बट इफ यू कॅन स्टार्ट डूइंग इट लिटल बाय लिटल तुमची कपॅसिटी पण वाढते. आणि अगेन ऑल दीज एक्सरसाइजेस आर बेसिकली गिव्हिंग युअर ब्रेन अ व्हेरी मच नीडेड ब्रेक from all those thoughts and worries and again thinking about either past or future. You are trying to be in the moment so much so that you are trying to align your thoughts
and even your self-talk with your body, which is walking one step at a time. So अगेन मी म्हटलं तसं की हे वाचणं, बोलणं याच्या विषयी सांगणं खूप सोपं आहे, पण हे ऍक्च्युली करणं ही अगदी वेगळी गोष्ट आहे. सो यू नीड टू प्रॅक्टिस इट. आणि हे मी तुम्हाला जस्ट वेगवेगळी टेक्निक सांगते जे तुम्ही तुमच्या वेळात कधीही प्रॅक्टिस करू शकता. आणि एकटे करू शकता. यू कॅन डू इट विथ अ फ्रेंड, विथ अ बडी, विथ किड्स. मुलांबरोबर पण खूप छान करता येतात या अशा प्रकारच्या माइंडफुलनेस ऍक्टिव्हिटीज. आणि यू कॅन डिसाइड युअर ओन स्पीड. काही जणांना जर खूप फास्ट चालता येत नसेल तर दे कॅन गो स्लोली अँड सो ऑन अँड सो फोर्थ. सायली, मला एक प्रश्न आहे ह्याच्यावरती. हा. मी ज्योती बोलते बॉस्टनहून. चालताना माझं लक्ष सगळीकडे निसर्गाकडे असतं सतत, कायम. म्हणजे मी हा. चालत असते पण ते ऑटो मोड मध्ये जातं आणि निसर्गाकडे जातं किंवा जॉब करत असते. पण हे माइंडफुलनेस नाही म्हणजे, कारण हा. तर I'm not हे paying attention to my walking. राईट. अँड दॅट्स व्हॉट हॅपन्स टू एव्हरीबडी, राईट? सो माझंही तसंच होतं. चालताना मी वर झाडांकडे जास्त बघते हो. किंवा असं. तर अगेन दॅट इज वाय वी आर लर्निंग टू डू दिस. तर हे इंटेन्शनल, आपण ते पहिले 4 एलिमेंट्स बघितले ना, की इंटेन्शनॅलिटी इज इम्पॉर्टंट. की वेन यू से आय एम गोइंग टू डू अ वॉकिंग मेडिटेशन एक्सरसाइज, देन यू विल हॅव टू विथ इंटेन्शन first start by body scanning and making sure ki you are aware of what your body is feeling, what your thoughts are, where you are, and then take the first step. So it's a very mindful, that's why it's called an exercise, because we have to practice it. It's not going to come automatically. आणि हे फक्त चालतानाच नाही, इतर पण सगळ्या ज्या गोष्टी आपण म्हणल्या सगळ्या करताना इट हॅज टू बी इंटेन्शनल, नॉन जजमेंटल. आता तुम्ही जे वाक्य म्हणालात, दिस इज अ व्हेरी जजमेंटल वाक्य ज्योतिताई, की मी माझं लक्ष फक्त झाडांकडेच असतं. अरे पण त्यात काही वाईट नाहीये, चांगलं आहे. पण इफ यू वॉन्ट टू डू अ वॉकिंग मेडिटेशन एक्सरसाइज, गिव्ह युअर सेल्फ पेशन्स आणि ग्रेस. दॅट्स अनदर थिंग अलॉंग विथ ग्रॅटिट्यूड. बी पेशंट विथ युअर सेल्फ. खूप आवश्यक आहे की स्वतःवर लक्ष केंद्रित करून स्वतःला, डोंट बी हार्ड ऑन युअर सेल्फ. बी व्हेरी पेशंट विथ युअर सेल्फ एज यू आर डुईंग दिस एक्सरसाइजेस. कारण हे एकदा, दोनदा, पाचदा करून पण होणार नाहीये. खूप प्रॅक्टिस करून मग थोडंफार आपल्याला जमतं. आणि त्याच्यातही आपण दरवेळेला आपल्याला आठवण करून द्यावी लागते की नाही, आता मी परत लक्ष माझं वॉकिंगवर आणणार आहे. त्यामुळे 3 मिनिटं जास्तीत जास्त यू कॅन डू इट अँड देन जस्ट गो फॉर अ वॉक लाईक यू डू एव्हरी टाइम. बट अगेन थोडंसं मध्ये थांबून इफ यू वॉन्ट टू डू इट फॉर अनदर 3 मिनिट्स यू कॅन डू इट. सो इट डझंट मीन की तुम्ही हे अर्धा तास, 1 तास पूर्ण वेळ करायला हवं किंवा केलं पाहिजे. हा मुद्दा चांगला आहे, कारण सुरुवातीला तू म्हणतेस तसं माझं लक्ष असतं पावलं सगळीकडे, रस्ता आणि म्हणजे माझ्या बॉडीकडे. पण नंतर मी निसर्गात रमते. पण आय विल रिमेंबर दॅट. म्हणजे मधून मधून परत यू हॅव टू कम बॅक टू द फोकल पॉइंट. थँक्स. ओके. त्याच्यानंतर बॉक्स ब्रीदिंग ही जी टेक्निक आहे, हे पण बऱ्याच जणांना ऑलरेडी माहिती आहे. हे तुम्ही खूपदा केलं पण असेल तुमच्या प्राणायाम आणि योगा क्लासेसमध्ये किंवा इतर ठिकाणी. पण मी याच्यात इन्क्लूड केलंय कारण ही पण एक अशी एक्सरसाइज आहे जी तुम्ही कुठेही कधीही करू शकता फॉर माइंडफुलनेस, टू ब्रिंग युअर सेल्फ बॅक टू द प्रेझेंट मोमेंट. आणि ज्यांना माहित नाहीये त्यांच्यासाठी सांगते की बॉक्स ब्रीदिंग म्हणजे काय. तर बेसिकली तुमच्या डोळ्यांच्या समोर मनामध्ये एक बॉक्स आणा, चौकोन. तर 4 टोकं जी आहेत चौकोनांची, ती तुमची 4 टर्निंग पॉइंट्स आहेत. तर ह्या बॉक्स ब्रीदिंग एक्सरसाइज मध्ये पहिला पॉइंट काय, की पहिली स्टेप काय, की तुम्ही ब्रीद इन, आणि जर ब्रीद इन करताना तुम्ही 4 अंक मोजले समजा, 1, 2, 3, 4. मग 4 अंक होल्ड युअर ब्रेथ. सो सेम अमाउंट ऑफ टाइम होल्ड युअर ब्रेथ. आणि मग ब्रीद आउट फॉर अनदर 4 काउंट्स. मग परत होल्ड फॉर 4 सेकंड्स अँड अगेन ब्रीद इन फॉर 4 मोर काउंट्स. तर बेसिकली एक चौकोन आणि चारी चौकोनाचे चारी भाग, हे चारी बाजू हे सारखे असतात. त्यामुळे जर तुम्ही 4 सेकंद ठरवलं तर 4, 4, 4 होईल. जर तुम्ही जास्तच ठरवलं 6 सेकंद तर प्रत्येक बाजू 6 होईल. पण होल्ड, ब्रीद इन,
होल्ड, ब्रीद आउट, हे 4 बाजू आहेत ह्या बॉक्सच्या. आणि बेसिकली अगेन यू कॅन डू दिस एनीवेअर. तुम्ही समजा उभे आहात म्हणजे कशाची वाट बघताय आणि तिथे करू शकता. इफ यू आर एट अ ट्रॅफिक लाईट, इफ यू आर ड्रायव्हिंग अँड देअर्स अ लाँग, म्हणजे तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलाय समजा आणि तुम्ही नुसती तगमग चाललीये की कधी जाणार, का नाही जात ही गाडी, किती वेळ उभं राहायचं, लाईट कधी ग्रीन होणार, हे करायच्या ऐवजी आपण एखादी माइंडफुलनेस एक्सरसाइज करू शकतो. आणि ही बॉक्स ब्रीदिंग इज अ गुड एक्झाम्पल ऑफ दॅट. किंवा आजकाल नसतं म्हणा, पण पूर्वी होतं की यू कॉल समथिंग, सम ऑफिस, आणि दे होल्ड यू ऑन द फोन आणि म्युझिक ऐकवायला लावतात आणि तुमची इथे तगमग चालू असते की मी किती वेळ फोन धरून उभी राहू. तर दिस इज अ गुड प्लेस टू डू वन माइंडफुलनेस एक्सरसाइज. आता मला वाटतं हे खूप सिंपल आहे, त्यामुळे मी यात जास्त वेळ घालवत नाही. हे माझं सगळ्यात आवडतं, ही सगळ्यात आवडती माझी माइंडफुलनेस टेक्निक किंवा एक्सरसाइज आहे, आणि ते म्हणजे माइंडफुल ईटिंग. तर आता माइंडफुल ईटिंग म्हणजे बेसिकली काय, लक्षपूर्वक खाणे. पण आपल्याला हे अगेन हे जेवढं सोपं वाटतं ना, तेवढं नाहीये. हे खूप अवघड आहे इनफॅक्ट. तर सगळ्यात आधी मला हे तुम्हाला सांगायचं, जसं मी मगाशी म्हटलं, की आपल्या कल्चरमध्ये ऑलरेडी या सगळ्या गोष्टी शामिल आहेत, पण आपण त्या करत नाही. त्यातलं एक आहे माइंडफुल ईटिंग. जसं तुम्हाला माहितीये, की पूर्वीपासून इव्हन आता असं आपल्याला हे केलं जातं, की तुम्ही जेव्हा जेवायला बसता, तेव्हा बसा, वाढून घ्या, आणि आपण वदनी कवल घेता, लहानपणी नेहमी सांगितले, की वदनी कवल घेता म्हणा आणि मग जेवायला सुरू करा. ते वदनी कवल घेता सारखी किंवा कुठलीही प्रार्थना म्हणजे काय, अगेन फर्स्ट यू आर एक्सप्रेसिंग ग्रॅटिट्यूड टुवर्ड्स द फूड दॅट यू आर अबाउट टू ईट. आणि यू आर जस्ट कामिंग युअर सेन्सेस सो दॅट यू कॅन गिव्ह फुल अटेन्शन टू द मील अँड एन्जॉय युअर मील. बेसिकली दॅट इज माइंडफुल ईटिंग, राईट? पण आता तसं केलं जात नाही. आपल्याला माहितीये, की आता टीव्ही समोर काहीतरी वाचताना, फोन असतो आता आपल्या हातात, किंवा इतर लोक असतात त्यांच्याशी बोलताना, किंवा एकदम खूप फास्ट फास्ट खाल्लं जातं. एस्पेशली ब्रेकफास्ट असेल तर तसंच केलं जातं, किंवा चालत चालत वाटेत कुठेतरी. आणि माइंडफुलनेस हा त्यातला हे गेलेला आहे, आणि त्याचे खूप दुष्परिणाम आहेत, ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. तर अगेन माइंडफुल ईटिंग इज स्लोली ईटिंग अँड एक्सपिरियन्सिंग द फूड इन द प्रेझेंट मोमेंट. तर दुसरी एक गोष्ट जी आपल्याला नेहमी सांगितली जायची, ती म्हणजे एक घास 36 वेळा चावून खा. आठवतंय ना? तर त्याचे पण हेच हे होतं, की ईट स्लोली, सेवर ईच अँड एव्हरी बाईट, टेस्ट, स्मेल, आणि एक्नॉलेज इट, आणि ते तुम्ही एन्जॉय करा. मग ते शरीरासाठी पण चांगलं आहे आपल्या, आणि पूर्ण हेल्थसाठी पण चांगलं आहे. आणि जनरली ओव्हरऑल यू टेंड टू ईट लेस. यू डोंट टेंड टू ओव्हर ईट व्हेन यू ईट लाइक दिस. जर तुम्ही टीव्ही पुढे खाल्लं तर लक्ष नसतं की मी किती खाल्लं, आणि यू माइट ओव्हर ईट. सो एस्पेशली लहान मुलांना टीव्ही पुढे खायला देणं हे खूप चुकीचं आहे. दुसरं म्हणजे यू ईट अँड ओन्ली ईट. सो अगेन इट कम्स डाउन टू द सेम थिंग. माइंडफुलनेसचं आपण जे म्हटलं, की जेव्हा ती गोष्ट करताय तेव्हा फक्त ती करा. डोंट मल्टाटास्क. डोंट डू एकीकडे खातोय आणि एकीकडे अजून मी काहीतरी करतोय. कारण जर माइंडफुली आपण म्हणतोय, तर व्हॉट आर वी सेइंग, की वी आर गोइंग टू ऑब्झर्व्ह व्हॉट वी आर डुइंग. वी आर पिकिंग अप द फूड, वी आर पुटिंग इट इन आवर माउथ. दुसरं म्हणजे आपण हाताने खातो ना, दॅट ऑल्सो रिलेट्स टू दिस. पण जेव्हा हाताने अन्न उचलतो आणि खातो, तेव्हा जस्ट इमॅजिन दॅट टच, दॅट फील, आणि पुटिंग इट इन युअर माउथ. ऑल दीज आर वेज टू ईट माइंडफुली. यू आर इन टच विथ द फूड दॅट यू आर ईटिंग. आणि जसं मगाशी आपण म्हटलो तसं, की प्रॅक्टिस पेशन्स विथ युअरसेल्फ, सेल्फ कंपॅशन, आणि ऑल्सो ईट व्हॉट यू थिंक इज राईट फॉर युअर बॉडी. फॉर एक्झाम्पल, जर आपण म्हणतो ना, जर तुम्हाला डायबिटीज आहे, तर तुम्ही नॅचरली अशा गोष्टी खाणार नाही की ज्याने तुमच्या शरीराला अपाय होईल. पण जर ते आपण जाणीवपूर्वक केलं तरच होईल. ते असंच होणार नाहीये. सो फूड चॉईसेस आर व्हेरी इम्पॉर्टंट. ऑल्सो इफ यू want to think more about food, there are so many other things if you want to do this exercise when you're eating. So only think about what you're eating. जर तुमच्या प्लेटमध्ये एक कुठला अन्न पदार्थ आहे, तर ह्या अन्न पदार्थाविषयी तुम्ही फक्त विचार करा, की हा कुठून आला बाबा, त्याच्यानंतर हा कसा बनवला गेला, कुणी बनवला, हाऊ डिड इट रीच युअर प्लेट, हाऊ डज इट मेक यू फील.
मे बी त्याची चव किंवा जे काय असेल त्यांनी. आर यू एन्जॉयिंग इट? सो कॅन यू थिंक ओनली ऑफ दॅट? अगेन इट्स व्हेरी डिफिकल्ट टू डू. मला सांगायला सोपं आहे, पण ऍक्च्युअली व्हेन यू ट्राय टू डू इट, इट्स अन एक्सरसाइज इन इटसेल्फ. सो पण मी जसं म्हणलं की ही खूप करण्यासारखं आणि खूप सोपं आहे, कारण आपण रोज जेवतो. आपण रोज 3दा तरी जेवतो, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर. त्या व्यतिरिक्त जेव्हा आपण इतरांबरोबर जेवतो, that is another place where you can be mindful, right? When you are with others, are you mindful? का तेव्हा तुम्ही just distracted आहात आणि हवं म्हणजे जे दिसेल ते खाताय किंवा असं. That is another very good place. Once you start doing mindful eating on your own, you can try doing it in a group when you are with others, eating with others, because that's even more difficult. तर ही एक एक्सरसाइज आहे जी आपण करू शकतो. आणि आता मला एक सांगावंसं वाटतंय, खाताना किंवा खाऊन झाल्यानंतर मला आठवतंय आमच्याकडे माझे वडील नेहमी म्हणायचे झाल्यानंतर, अन्नदाता सुखी भव. म्हणजे त्याचा अर्थच तो की ज्या कोणी मला अन्न ह्या माझ्या ताटात पर्यंत आणून दिलंय, मग तो शेतकरी असेल, मग तो दुकानदार असेल, मग तुमची बायको असेल, आई असेल, बहीण असेल, त्यांना सगळ्यांना धन्यवाद द्यायचे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेवताना इतरांबरोबर खाताना जर का ते संभाषण भांडणाकडे जात असेल तर तेही टाळायचं. बरोबर, अगदी बरोबर. ह्या 2 गोष्टी मी महत्वाच्या आहेत आणि त्या मी सांगू इच्छिते. थँक्यू अंजली. आणि दिस कम्स. कमेंट करू का? हा बोला. मी अनिल भाटे. मला अशी कमेंट करायची होती की हा प्रोग्राम फारच छान चाललाय हो, तर धन्यवाद अशा प्रकारचा प्रोग्राम केल्याबद्दल, पहिली गोष्ट. आणि आणखीन एक छोटीशी कमेंट करतो की मी ना जेवण झाल्यानंतर किंवा जेवताना सुद्धा नेहमी अन्नदात्री सुखी भव असं म्हणतो, अन्नदाता म्हणायच्या ऐवजी. कारण ते फूड जे आहे ते बायकून शिजवलेलं असतं हो, तिला थँक्स म्हणायला पाहिजे. आणि एक शेवटचा गमतीदार प्रश्न विचारतो फक्त, तुम्हाला कढीचा भुरका मारता येतो का हो? अगदी अगदी. मला हातानेच खायला आवडतं आणि खूप खूप छान कढीचा भुर्का अगदी. आता पाहूयात ना किती जण हो, चहाचा भुर्का घेतायत. हो, फार छान प्रोग्राम चाललाय. थँक्यू. पुष्पा ताई, तुम्हाला काही आहे का कॉमेंट? नाही. ओके. तर थँक्यू तुमच्या सगळ्यांच्या कॉमेंट्स आणि प्रश्नांबद्दल. तर आता आपण आपल्या टी ड्रिंकिंग मेडिटेशन कडे येतोय. आणि अगेन दिस इज अ व्हेरी कॉमन एक्सरसाइज दॅट हॅज बीन टॉट बाय मेनी पीपल हू टीच मेडिटेशन. आणि ह्याचे खूप प्रकार आहेत. तर आज आपण हे सुरू करायच्या आधी जर तुम्हाला 1 मिनिटं वेळ हवा असेल, जाऊन तुमचं जे काय ड्रिंक असेल, मी एक हर्बल टी घेतलेली आहे जी मी वापरणार आहे. तुम्हाला जर तुमचं बेव्हरेज आणायचं असेल, चहा, दूध, कॉफी, पाणी, जे काय हवं ते घेऊन या. मला गरम करायचं. जर तुम्हाला मायक्रोवेव्ह मध्ये गरम करून आणायचं असेल तर आणा, कारण इट विल बी नाईस इफ यू हॅव अ नाईस हॉट बेव्हरेज. छान, मस्त. एक प्रश्न विचारू का? हा, विचारा. 30 सेकंद. जर मध लावून चहा प्यायला तर तो पटकन नाही का संपणार? नाही, तेच आता आपण बघणार आहोत. 15 मिनिटं प्यायचा आहे हा चहा. तर हा एक व्हिडिओ आहे जो इशार म्हणून आहे, त्यांनी हे गाइडेड मेडिटेशन दिलेलं आहे, जो आपण बघणार आहोत. आणि बेसिकली वी हॅव टू आस्क आवरसेल्व्स, आर वी ट्रुली देअर फॉर आवर कप ऑफ टी? दॅट्स द क्वेश्चन वी आर गोइंग टू आस्क. अनघाताई, तुम्हाला काही बोलायचं होतं का? तुम्ही म्युटेड आहात. सुंदर चाललंय. इट्स व्हेरी, आणि द वे पीपल आर रिस्पॉन्डिंग, जस्ट टोटली गॉट इन्व्हॉल्व. ग्रेट. ओके, सुंदर, फार सुंदर. थँक्स. तर मी हा व्हिडिओ ऑन करते. तुम्हाला दिसतोय का? ओके. तुम्हाला ऐकू येतंय का? 1 मिनिट. मी ऑन केल्यावर सांगते तुम्हाला.
इज एव्हरीबडी रेडी? म्हणजे मी चालू करते. येस येस. एक ओके. मिनिट तयार होईल चहा. ओके. हो मी तयार आहे. हे ओके. पेय गरमच असलं पाहिजे असं आहे का? असं काही नाही. पण याच्यामध्ये तुम्ही बघाल ते इन्स्ट्रक्शन्स जे देतात त्याच्यामध्ये त्यांनी हे केलंय. पण असं काही नाही. गार वापरलं तरी चालेल. इट डिपेंड्स ऑन व्हॉट यू वॉन्ट. गार म्हणजे आय एम नॉट सेइंग रेफ्रिजरेटेड, पण या रूम टेम्परेचर. रूम टेम्परेचर. हो हो अगदी. ओके. आवाज येतोय का? नाही ना. हो नाही हो आवाज. ऐकायला येतंय. हे येतंय. सायली तुमचा आवाज येतोय, व्हिडिओचा नाही येते. व्हिडिओचा आवाज नाही येत. ओके, एक मिनिट मी स्टॉप. एक मिनिट. ओके. येस. Hello and welcome. My name is Ishar, and I'll be guiding you through a meditation where we drink tea mindfully. So, for this meditation, you'll obviously need a warm cup of tea in front of you. And personally, I'm drinking a 30-year-old pu'er tea from the Yunnan province in China. So, find a comfortable seat with your spine upright. And one thing you want to make sure is that any movements that you perform, such as picking up your teacup in this meditation, that it should be performed in a slow manner, so slow and controlled. And this will help us become more mindful of our actions. So before picking up our teacup, let's take a moment and appreciate that we have the ability to enjoy the tea in front of us. So start to feel grateful that you have time today to sit and enjoy a warm cup of tea. And let the feelings of gratitude start to increase as you reflect upon the ability that you have to drink tea today. So throughout history, it was very hard to find many of the common teas that we take for granted today. Not to mention that in certain periods, teas were heavily taxed, and they were also very hard to obtain. So start to ponder over how easy it was for you to have the tea that you have in front of you. Maybe you just went down the store near your house and bought the tea that you have, or you ordered it online. And now start to feel grateful that you're taking part in a tradition of tea drinking that dates back thousands of years. So in a moment, as we drink our tea, you can find solace in the fact that hundreds of generations of people have been drinking tea just like you.
and you're sharing a very common experience. Now, using both hands, start to pick up your teacup. And for a moment, start to take in the warmth of the teacup against your palms. And start to notice where this warmth spreads. So do you only feel this in your palms, or does it start to creep up into your fingertips? Start to notice. Begin to now take in the aromas of your tea. If you're drinking a jasmine tea, for example, you may smell floral notes. If you're drinking a pu'er tea, like me, you may smell some earthy notes. Whatever tea you're drinking, start to observe the particular and specific notes associated with the tea. Then, very slowly, start to bring the cup close to your lips. And slowly open your mouth and bring the cup to your lips. And feel the contact of the teacup against your lips. And observe, does the cup feel cold or warm against your lips? And then slowly start to sip on the tea. Before swallowing the tea, can you be mindful of the flavors that start to merge on your tongue and taste buds? Specifically notice the textures and tones of the tea. Can you observe the complexity of the tea? Then slowly swallow the tea and bring the cup down to your lap. Before taking in the next sip, start to feel gratitude for the hard work that went into making this tea that you're drinking now. So start to think of the different farmers that started to pick the tea and see them going about their day. And begin to observe the different processes that the tea underwent, such as being rolled or being roasted. And envision the different people that packaged the tea. And how after packaging, it was taken to a distribution center and stocked in different stores, all for you to enjoy.
start to feel immense gratitude for the community that came together to provide you with this tea. Rest for a few more moments in gratitude. Now slowly bring the teacup back up to your lips again. Once again, being very mindful of the smell of the tea, the weight of the cup in your hands, the warmth of the tea. And as you sip on the tea once again, start to take in the complexity of the flavor of the tea. And then swallow afterwards, being very mindful of the liquid going down your throat. And slowly bring the cup back down to your lap and smile with gratitude for enjoying this experience of drinking tea. And take the next couple moments enjoying the experience of drinking tea. So at a very slow pace, once again bring the cup of tea against your lips and be very mindful of the entire process of drinking the tea. If you're mindful enough, you will start to notice the subtle changes in drinking the tea now compared to when you first started to drink the tea. You may observe the changes in temperature or the changes in smell. Can you observe these minute differences? Once you've done sipping on the tea and swallowing it, then slowly once again bring the cup down and feel grateful for having the opportunity to drink tea. As we finish this meditation, start to feel gratitude for having the opportunity to take 15 minutes out of your day to enjoy a cup of tea fully.
and also feel gratitude for the amount of work that went into making this cup of tea that you're enjoying today. This exercise of drinking tea in a mindful manner can be applied to all aspects of your life. What this means is that as you go about your day, can you move in a slow, controlled, and relaxed manner, completely paying attention to the present moment? And can you also see how everything is connected? You can start to ponder this over, noticing that the chair that you sit on or the cushion that you sit on was created by someone and by groups of people. And even the app in which you're listening to this through was created by an entire team of people that worked very hard to provide you with this experience. So how you drink tea is how you interact with the world. Okay. Manjiri, I hope you took the whole 15 minutes to finish your tea. Yeah. याच्यावरनं कशाची आठवण येते माहितीये, तुम्ही वाईन टेस्टिंगला गेल्यानंतर तिथे पण यू swirled it, you look at it, you look at the color, you smell it, नंतर little sip घेऊन taste it, you know. It's the same way, it's a slow process. अगदी अगदी अगदी. आणि we can do this with each and every bite that we take. We Anything we take put in also. our mouth. सायली सायली अतिशय Gratitude to सुंदर. you, सायली. अगदी छान. सायली मी अच्छा. ज्योती बोलते परत. अतिशय सुंदर झालं हे आणि जवळ विष्णू सहस्रनामासारखं इतके जणांचे मी आभार मानत होते की ती नावं वाढतच चालली होती. ग्रंथ होईल इतका. फार फार सुंदर. ह्याच्या आधी केलंय मी ही प्रॅक्टिस, पण हे आजचं अतिशय सुंदर झालं. धन्यवाद परत तुम्हा सगळ्यांना. हम्म. आता सायली